नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे। आणि आज आपण बघणार आहोत अस्सल गावरान चिकन रेसिपी। तर मी तुम्हाला शेअर करणार आहे आज। तर मी 3-4 कांदे चिरून घेतलेले आणि ते आता कढई ठेवून त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल सोडून ते पूर्णपणे भाजून घेते। आणि इथे एक टोमॅटो, थोडा पुदिना, 4-5 लसणाच्या कोड्या आणि कोथिंबीरचे मागचे थोडेसे ते देठ वगैरे किंवा पूर्ण कोथिंबीर असेल तरी तुम्ही टाकू शकता, पण त्याचं ते वाया जात नाही आणि त्याचा यूज पण होतो असं, ते खूप छान टेस्ट लागते। आणि ही थोडीशी ती मी वरून टाकायला ठेवली आणि आल्याचे थोडे तुकडे आणि थोडंसं तीळ। तर याचा सगळा पूर्ण मसाला करून घ्यायचा, पूर्ण बारीक करून घ्यायचं। थोडंसं आधी असंच वाटायचं, नंतर थोडं पाणी ॲड करत राहायचं, म्हणजे ते एकदम बारीक पेस्ट होते। आणि मी ओलं खोबरं आधीच थोडंसं वाटून ठेवलेलं, ओलं खोबरं पण घालायचं ह्याच्यामध्ये। आता झाला आपला मसाला रेडी। आणि हे अर्धा किलो चिकन आहे, मी ते धुवून घेतलेलं आहे। तर आधी गावाकडं कसं शिजवून घेतात, तर थोडंसं तेल टाकायचं, हळद टाकायची आणि मीठ टाकायचं थोडंसं आणि चिकन टाकून द्यायचं आणि ते हलवून पूर्ण एकजीव करून घ्यायचं आणि कुकरला लावून टाकायचं। मग 3 ते 4 शिट्ट्यामध्ये चांगलं शिजतं, 4 शिट्ट्या होऊन द्यायच्या। आणि आता मी शिजवून घेतले ना, आता आमटीसाठी तेल गरम करून फोडणी देते। पहिला गरम मसाला, थोडेसे जिऱ्याचे 4 दाणे टाकले आणि हे एक ओलं खोबरं होतं, ओलं खोबरं घातलं आणि हे सगळं थोडंसं गरम मसाला असल्यामुळे थोडंसं ते करपतं, त्यामुळं एकदम गॅस थोडासा बारीकच ठेवायचा आणि त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं छान। ते भाजल्यानंतर मसाला ॲड करायचा त्याच्यामध्ये। आता मसाला छान भाजून घ्यायचा, एकदम तेल सुटेपर्यंत सगळा मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे आमटी छान लागते। आणि पाणी शक्यतो कोणत्याही आमटीमध्ये गरम करूनच घालायचं, म्हणजे टेस्ट छान येते। आता ह्याच्यामध्ये थोडी मी हळद टाकली आणि आता थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे, बघू शकताय तुम्ही। तर आता ह्याच्यामध्ये तिखट ॲड करायचं, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तिखट घालू शकता। जर जास्त तिखट हवं असेल तर जास्त घाला, नसेल तर मिडियम 2 चमचे घालायचे। मी पाणी ऑलरेडी गरम करून ठेवलेलं आहे आता। आणि आता हे तिखट घातल्यानंतर थोडंसं लगेच मसाला वगैरे करपतो, त्यामुळं पाणी लगेच टाकून घ्यायचं। आणि आता आमटी तयार झालेली आहे आपली। आता सुकं मटण बनवायचं, तर तेल गरम केलेलं आहे कढईमध्ये। तर आता खडा मसाला टाकते मी, जे काय अवेलेबल असेल तुमच्याकडे ते पण टाकू शकता, त्याने पण छान टेस्ट येते। आणि आता मी माझ्याकडे होतं तेवढं सगळं टाकून घेतलेले। हे थोडंसं भाजल्यानंतर लगेच ओलं खोबरं टाकायचं, ओलं खोबरं तेलात भाजून घेतलं ना, मग ते छान टेस्ट येते त्याची। आणि आता ह्याच्यात गरम मसाला आणि थोडंसं धनिया पावडर मी टाकली, धनिया पावडर थोडीच टाकायची, जास्त नाही टाकायची, म्हणजे त्याची टेस्ट वेगळी लागते। आणि आता आपण जो बनवलेला मसाल्याची पेस्ट, आता हे सगळं छान भाजून घ्यायचं। आणि आपण कधी म्हणजे इकडं कसं पद्धत आहे की मॅरिनेट वगैरे करून चिकन डायरेक्ट हे करतात, पण गावाकडे असं आधी आणि मटण बोलतात त्याला, तर ते बनवून घेतात आणि मग असं बनवतात। आता ह्याच्यामध्ये तिखट टाकलं, आता ह्याला तेलाला तेल सुटलं ना साईडला थोडं, किंवा त्याच्यामध्ये थोडंसं चिकनचे पीस ॲड करायचे आणि हे थोडंसं पाणी ॲड करते। हे मसाल्याच्या साईडचं पाणी, मसाला थोडासा राहिलेला असतो आणि थोडंसं पाणी यामध्ये अजून शिजून घेतलं की छान लागतं ते। आणि आता हे चिकनचे पीस टाकलेले आणि हे चिकनचे पीस टाकल्यानंतर पण एक 5 मिनटं असं शिजू द्यायचं, म्हणजे ते छान लागतं। आता हे मी शिजत ठेवलं आहे, आता हे 2 ते 3 मिनटांनी बघा वाफ सगळी निघून जाते, कसं त्याला साईडनं सगळं तेल वगैरे सुटलं बघा, किती छान दिसतंय ते आणि खूप टेस्टी झालेलं पण। आता आषाढचा महिना चालू आहे, आषाढ तर सारखं जास्तच होतं नॉनव्हेज, उलट जे ह्या महिन्यातच जास्त होतं मला तर असं वाटतं। तर आता चिकन रेडी आहे आपलं, बघू शकते तुम्ही। आणि इकडं आमटी पण उकळले, ह्याच्यामध्ये थोडेसे म्हणजे हाडाचे पीस वगैरे ते आमटीमध्ये टाकायचे थोडे। आणि ह्याच्यावरचं पाणी जर कमी पडलं तर उकळी आल्यानंतर साईडला तेल वगैरे सरकतं आणि ते मधलं पाणी मग ह्याच्यामध्ये सुक्या मटणामध्ये टाकायचं, तर छान येते टेस्ट। आणि आता दोन्ही पण आपलं रेडी आहे, वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची गार्निशिंगसाठी आणि ते टेस्टला पण छान लागते। तर माझी रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओच्या खालच्या बाजूला जे रेड कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे तर ते दाबा, म्हणजे माझे नवीन असेच व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील।
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा आणि कमेंट करा नक्की. आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.